नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे कोलमीचा भात किंवा त्याला आपण कोलमी बिर्याणी पण बोलू शकतो। तर आता एकदम सोप्या पद्धतीमध्ये कसं आपण ही घरच्या घरी रेसिपी मस्तपैकी बनवू शकतो तर ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे। आणि एकदम सोप्या त्याच्यामध्ये टिप्स पण मी तुमच्याबरोबर काही शेअर केले आहेत, तर ते तुम्ही ते बिर्याणी बनवताना वापरू शकता आणि तुमची पण एकदम घरच्या घरी मस्तपैकी कमी साहित्यांमध्ये बिर्याणी बनवू शकते। तर आता ही बिर्याणी बनवायला काय काय साहित्य लागते ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहे। तुम्ही पण माझा व्हिडिओ असंच फॉलो करा आणि ही बिर्याणी घरच्या घरी एकदा बनवून मी बनवणार आहे मालवणी पद्धतीत कोलमी भात। याला आपण कोलमी बिर्याणी पण बोलू शकता। तर ही बघा, मी इथे ही कोलमी घेतली आहे। तर आपण त्याला काय काय साहित्य लागतं ते आता आपण बघूया। तर आता कोलमी भात बनवण्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलेत। हे अर्धा किलो मी घेतलेत आणि हे बघा, हे मोठे आहेत। जे तुमच्याकडे तांदूळ असतील अवेलेबल ते तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता। माझ्याकडे हे बासमती तांदूळ होते तर त्याचा मी वापर केला आहे। तर त्याला आता काय काय मसाले लागतात आणि काय काय साहित्य पाहिजे ते आता आपण बघूया। तर त्यासाठी मी इथे 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा कसुरी मेथी आणि हे 1 बारकी वाटी ओलं खोबरं आहे जे मी मिक्सरला वाटून घेतलं। त्याच्यामध्ये मी काहीच टाकलं नाही आहे। तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाका, तुम्ही याच्यामध्ये नाही वापर केला तरी चालू शकतो। तर आता इथे मी 2 मिरच्या आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली आहे। तर इथे मी आता अर्धी वाटी दही पण घेतलं आहे आणि इथे 2 चमचा दुधामध्ये मी हे केसरचे 2 धागे टाकून ठेवलेत। तर आता इथे मी 2 टोमॅटो घेतले आणि त्यांना बारीक कापून ठेवलं आहे आणि इथे मी 1 मोठा कांदा घेतला आहे, त्याला बारीक कापून ठेवलं आहे। तुमच्याकडे अगर छोटे कांदे असेल त्याचा 2 वापर करा, माझ्याकडे 1 मोठा होता। आणि इथे मी हे लिंबू घेतलं आहे कारण लिंबूचा आपल्याला रस पाहिजे म्हणून। आता आपला सुका मसाला काय काय लागेल ते बघूया। तर इथे मी हे 2 चक्रफूल घेतले आहेत, 2 वेलच्या घेतल्या आहेत, 2 दालचीन घेतली आहे, 1 तेजपत्ता आणि 4 लवंग घेतलेत आणि इथे मी ही आलं लसूणची पेस्ट घेतली आहे। तर आता मी इथे 1 बाउल घेतलं आहे आणि त्यामध्ये मी आता कोलमी टाकणार आहे। तर आता त्याच्यामध्ये सर्वात पहिले मी मीठ टाकते, चवीनुसार आपण तुम्हाला जेवढं पाहिजे तुम्ही टाकू शकता। तर त्यामध्ये मी 1 लिंबाचा रस पिळते। लिंबाचा रस टाकल्यामुळे त्याच्यामध्ये जी हिवसपणा असते ती निघून जाते। आता मी त्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते। त्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहे, तर आपण त्याला मिक्स करून घेऊया। आणि आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकणार आहे, तर आपण त्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता ह्याला मी 15 मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहे, मॅरिनेट करायला घेणार आहे। तर आता हे बघा, ह्याला मी 4 वेळा धुवून घेतलं आहे व्यवस्थित चांगलं। आता ह्याला मी अर्ध्या तासासाठी असंच भिजवून ठेवून देणार आहे। मी इथे 1 पॅन घेतला आहे। आता हा पॅन आपला गरम झाला आहे, तर त्यामध्ये मी आता 2 चमचे तेल टाकणार आहे। तेल आपल्याला पूर्ण पॅनला लावून घ्यायचं आहे। मी गॅसचा फ्लेम इथे स्लोच ठेवला आहे। आता त्यामध्ये मी कोलमी भाजून घेणार आहे। आता ही बघा, मी सर्व कोलमी माझी ठेवून झाली आहे। आता ह्याला आपल्याला करपवायचं नाही आहे, फक्त स्लो गॅसवरती थोडंसं भाजून घ्यायचं आहे, कारण की आपण याला परत ग्रेव्हीमध्ये टाकून याला शिजवून घेणार आहे। तर आता थोडंसं मी याला फक्त फ्राय करून घेणार आहे। तुम्ही याच्यामध्ये तेल जरा जास्तच टाका, कारण ती खालून करपली नाही पाहिजे म्हणून। तर आता आपण या कोलमीला आपण परतून घेऊया, कारण दोन्ही बाजून ती शिजली पाहिजे व्यवस्थित। आता इथे आपली कोलमी शिजते आहे, तोपर्यंत मी इथे एका टोपामध्ये पाणी घेतलं आहे। जेवढं पाणी आपल्याला भात शिजायला लागतं तेवढं पाणी घेतलं आणि त्याला मी चांगलं उकळायला ठेवलं आहे फास्ट गॅसवरती। आपलं पाणी चांगलं उकळलं पाहिजे। तर पाण्यात आता मी 1 चमचा मीठ टाकणार आहे। तर आता त्यामध्ये मी 1 तेजपत्ता टाकते, 1 चक्रफूल,
4 लवंग आणि 1 दालचिनी। आता हे सर्व आपल्याला पाण्यामध्ये चांगलं उकळून घ्यायचं आहे। आणि वेलची। आता मी गॅसचा फ्लेम फास्ट केला आहे आणि चांगलं पाण्याला उकळायला देणार आहे। तर त्यामध्ये मी 1 चमचा तेल पण टाकते, म्हणजे आपला भात सुट्टा झाला पाहिजे। आता मी त्यावर ढाकण ठेवून चांगली उकळी काढून घेणार आहे। झाली आहे बरोबर, आता तिला मी काढून घेते। आता त्या कोलमीला मी एका डिशमध्ये काढून साईडला ठेवून देते। आता त्यामध्ये त्याच फ्राय पॅनमध्येच मी ग्रेव्ही बनवणार आहे। तर त्यामध्ये मी आता 2 चमचे परत तेल टाकलं आहे। तर त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकणार आहे। तर आता त्यामध्ये मी कांदा टाकते। तर आपण कांद्याला चांगला व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया। आता त्यामध्ये मी 1 चमचा आला लसूणची पेस्ट टाकते आणि आता आपण त्याला पण व्यवस्थित त्या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि त्याला पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तर त्याच्यामध्ये मी थोडंसंच मीठ टाकते, कारण की आपण कोलमीमध्ये पण मीठ टाकलं आहे आणि भाताच्या पाण्यामध्ये पण ते मीठ टाकलं आहे। तर आपण थोडंसं काळजी करून त्याच्यामध्ये मिठाचा वापर करा। आता ह्याला तसं शिजत ठेवलं आहे मी खोबरं टाकते आणि आता त्यामध्ये मी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकणार आहे। आला लसूणची पेस्ट मी पहिलीच टाकली होती। आता आपण त्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। परत मी त्याला 2 मिनिटं शिजत ठेवणार आहे। आपली ती ग्रेव्ही बरोबर शिजली आहे। तर आता त्यामध्ये मी 1 चमचा धना पावडर टाकते, थोडीशी 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कसुरी मेथी आणि त्यावर आता मी टाकते 2 चमचे दही। आता त्यामध्ये मी 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहे आणि आता आपण त्या सर्व मसाल्यांना चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। बघा माझी ग्रेव्ही तयार आहे। तर आता त्यामध्ये मी ती कोलमी टाकणार आहे जी आपण भाजून घेतली होती। आता आपण त्याला मिक्स करून घेऊया त्या ग्रेव्हीमध्ये। आता त्यामध्ये मी फक्त थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि ती बघा आपली कोलमी ग्रेव्ही तयार आहे। आता हे बघा दुसरीकडे आपलं भाताचं पाणी चांगलं उकळलं आहे। तर त्यामध्ये मी आता लिंबाचा रस टाकणार आहे, कारण की लिंबाचा रस टाकल्यामुळे भात आपला चांगला सफेद होतो। आपण अर्धा तास भिजून ठेवलं होतं, तर त्याच्यातलं मी आता पाणी काढून घेतलंय। तर आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपण ते तांदूळ टाकून घेऊया। तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला जास्त ढवळत राहायचं नाही आहे, कारण तांदूळ तुटतो। आपल्याला त्याची फक्त एकच उकळी काढून घ्यायची आहे आणि त्याला एक उकळी येईपर्यंत थांबायचं आहे, आपल्याला तांदूळ ढवळायचा नाही आहे। तर हा बघा आता आपला भात शिजून तयार आहे। तांदूळ पण आपले मोठे झाले आहेत। ह्याला आपल्याला फक्त 80% शिजवून घ्यायचं आहे। तर आता मी इथे ही एक चाळण घेतली आहे। त्यामध्ये आता चाळणीमध्ये मी हा पूर्ण भात आता काढून घेतलाय। तर आता मी हा भात काढून घेतलाय, पण त्याच्या खाली गरम पाणी असतं, त्याच्यामध्ये आपण जास्त वेळ त्याच्यामध्ये ठेवायचं नाही आहे, कारण तो परत शिजू शकतो। तर मी ते पाणी काढून घेणार आहे आणि त्याच्यावरती परत असाच भात ठेवून देणार आहे। कुकर घेतलाय आणि त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकणार आहे। तर आता मी त्या तुपाला पूर्ण कुकरमध्ये लावून घेतलंय चारी बाजूनी, कारण की आपली बिर्याणी चिकटली नाही पाहिजे टोपाला, म्हणून। आता मी त्यात सगळ्यात पहिला भात टाकणार आहे। थोडासाच भात टाकलाय मी आणि आता त्यावर आपण ती कोलमीची ग्रेव्ही टाकणार आहे। आता मी मध्ये जरासं थोडंसं तूप टाकणार आहे आणि त्यावर मी आता परत भात टाकणार आहे। आता त्यावर मी परत आपली कोलमीची ग्रेव्ही टाकणार आहे। आता त्यावरती पण मी मधोमध परत तूप टाकणार आहे आणि त्याच्यावरती आता आपण हा भाताचा लेयर टाकणार आहे। असंच आपल्याला सतत करून घ्यायचं आहे।
आता ही मी सर्व ग्रेव्ही त्या भातावरती टाकणार आहे. परत लेयर आहे भाताची आपली. आता या कुकरच्या साईडून मी तूप टाकणार आहे जरा जरा. त्याच्यावरती मी ही कोथिंबीर स्प्रेड करते सगळीकडे. आता मी त्यात हे केसरचं दूध टाकणार आहे. तर आता या कुकरला मी फॉईल पेपरनी पूर्ण कव्हर करून घेणार आहे. तर आता इथे मी एक तवा ठेवला आहे, याच्या खाली गॅस पेटवला आहे. गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे. तर आता त्या तव्यावरती मी हे कुकर ठेवणार आहे. याच्या खाली गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे आणि या फॉईल पेपरला आपल्याला चारही बाजूनी घट्ट दाबून घ्यायचं आहे. तर त्याच्यावरती मी हा तवा ठेवून त्याला पूर्ण पॅक करून घेणार आहे आणि आता ह्याला मी फक्त 15 मिनटं शिजवून घेणार आहे. पूर्ण झाली आहे. तर आता मी या कुकरला खाली एक काढून घेतलं आहे आणि त्याच्यावरचं आपण आता फॉईल पेपर काढून घेऊया. तर आता ही बघा आपली मस्तपैकी कोलमी बिर्याणी तयार आहे. तर तुम्हाला मी आता त्याला असं मिक्स करून दाखवते. ह्याला खूप छानपैकी कलर आला आहे. तर आता याला मी सर्व करते. ही आपली कोलमी बिर्याणी खूपच छान बनली आहे. तुम्ही पण एकदा ही माझी रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आपला एकदम भात बघा व्यवस्थित सुट्टा झाला आहे, चिकट नाही झालं आहे आणि सर्व कोलमीचा फ्लेवर सर्व भाताला लागला आहे व्यवस्थित. तर आता जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.